हे बघ असं. अरे वा. चला घर सोडलं. कपाट नाही उचलणार. पहिला खातो. तोंडाला पाणी सुटलंय पहिला जरा. सुटलाय की नाही सांग. सुटलाय. काजल तडपडते. नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. तर इकडे बघा आमची पॅकिंगची सुरुवात किंवा 8 वाजले आहेत. मी पेज पिते आहे. आणि काजल उपमा खाते झाला खाऊन. आणि मी उपमा खाऊन घेतलेला आहे. फ्रेश होऊन झालेला आहे. मी आंघोळ केली, काजलने आंघोळ केली. आता मम्मी जाणार आहे पाठून पाठून. आणि तुम्ही इकडे बघू शकता हा आमचा हॉल बाहेरचा तो कसा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आता मुव्हिंग शिफ्टिंग पॅकिंग जे तुम्ही म्हणता ते सुरू झालेलं आहे ना. आपला जो वरचा बेड होता आपल्या रेड अँड व्हाईट रूममध्ये जो वरती तो बघा बेड पूर्ण डिसमेंटल केलेला आहे. त्याचे एक सेक्शन इकडे आहे, एक सेक्शन तिकडे आहे. आणि हा कबोर्ड आपण रेड अँड व्हाईट जो घेतला होता तो इकडे आणलेला आहे. काजल खोलून दाखव. सर्व कुठे कपडे बिपडे कपडे बिपडे सगळे वरती आहेत, आणायचे आहेत. सगळं empty आहे. हे बघा पूर्ण एम्प्टी आहे. आणि हे सर्व पॅकिंग करून आपण वरती ठेवलेलं आहे ना. हा. आजपासून आज 3 तिसरा दिवस, तिसरा दिवस आहे आणि अजून 3 दिवसानंतर आम्ही शिफ्ट करणार आहे. हा. पण कसं सामान विमान खाली घ्यायला हवा कारण आमच्या इकडे मंडप बनतं ना गणपतीचं. तर बाहेर बघा मंडप फक्त एवढंच बांधायचं ठेवलं, बाकी सर्व बांधलं आहे. इकडे आमचा गणपती बसतो आणि इकडे झेंडासुद्धा लावलेला आहे. यावेळी 75 इयर होते ना. हर घर तिरंगा. मग तुमच्या पण घरी असं दिलाच असेल ना झेंडा लावायला. सगळ्यांच्या घरी आम्ही दिलेलं. 2 लावले. वरती एक लावला, खालती एक लावला. चला आता तुम्ही खालचा आटपा, मी वरती जाऊन काम करतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आम्ही घर शिफ्ट करतोय. तर आता घर शिफ्टिंगचं काम आम्ही चालू केलंय. लिटरली आम्ही आता सामान वगैरे सगळं बाहेर काढलंय. जे जे हवंय सामान ते सगळं आम्ही देतोय भंगारमध्ये वगैरे. आणि जे जे इम्पॉर्टंट आम्हाला हवंय ते सगळं आम्ही पॅक करायला घेतलंय. आता तुम्ही इथे बघू शकता बघा किचनची जी मांडणी होती ना आपली ती स्वच्छ धुवून घेतली आहे. साबणाच्या पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतली आम्ही. आणि इकडे पण सगळं हे बघा पॅकिंग वगैरे चालू आहे. तर त्यासाठी काय होतं माहिती आहे का, पॅकिंगच्या वेळी तुम्हाला तर माहितीच असेल की डस्ट जमा होते आपल्या केसात, ड्राय होतात आपले केस. तर त्यासाठी ना मी इथे मामाअर्थचा न्यू प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे. एक फ्लेक्स कंडिशनर अँड शॅम्पू. आपल्या सर्वांना लॉंग आणि शायनी केस आवडतातच, पण असे सुंदर केस ठेवायला एक साहित्य आहे, ते आहे अंड. आणि पूर्वीपासून तुम्ही ऐकलं असेल की असे स्ट्रॉंग आणि लॉंग केस ठेवायला अंड हे वापरले जातो. आणि तुम्हाला माहितीच आहे अंड हे भरपूर न्यूट्रिशनल आहे. का, कारण की त्यामध्ये विटॅमिन्स आहे. आणि याचे फायदे कसे मिळतात तर तुम्ही खाऊ सुद्धा शकता आणि केसांना लावू सुद्धा शकता. अंड्यामध्ये कसं प्रोटीन आणि बायोटीन असल्यामुळे आपले केसांचे फ्लेक्सिबिलिटी, स्ट्रेंथ आणि ओव्हरऑल वेलनेस वाढवतं. पण अंड केसांना लावणं हे खूप मेसी टास्क आहे. का माहितीये, कारण की त्याचा वास येतो आणि त्यामुळे आपण ना सारखं टाळत असतो ते लावायला. आणि या सगळ्या झंझटमध्ये न पडता जर आपल्या केसांना एक प्रोटीन मिळालं तर किती बरं होईल. आणि म्हणूनच मी इथे घेऊन आली आहे मामाअर्थचा एक फ्लेक्स शॅम्पू आणि एक फ्लेक्स कंडिशनर, ज्यामध्ये एक प्रोटीन आणि कोलॅजिन आहे. त्यामुळे आपले केस स्ट्रॉंग आणि शाईन होतात. आणि मामाअर्थच्या एक फ्लेक्स शॅम्पू आणि कंडिशनरमध्ये 3 मेन इन्ग्रेडियंट्स आहेत. ते म्हणजे एक प्रोटीन, कोलॅजिन आणि कॅरेटीन. एक प्रोटीन हे हेअर ग्रोथ करतं, डॅमेज हेअर रिपेअर करतं आणि ब्रेकेज रिड्यूस करतं. याचं सेकंड इन्ग्रेडियंट आहे कोलॅजिन, जे पॉवर हाऊस आहे प्रोटीनचं. कोलॅजिन काय करतं, आपल्या केसांना स्ट्रेंथ देतो आणि थिनिंग पासून वाचवतो. याचं थर्ड इन्ग्रेडियंट आहे कॅरेटीन, जे आपल्या केसांना स्ट्रेंथ देतं आणि स्मूथ करतं, जेणेकरून आपल्या केसांचे ब्रेकेज आणि स्प्लिटेंट सुद्धा कमी होतात. आणि आता तुम्हाला काहीच चिंता करायची गरज नाहीये, कारण की आपण जेव्हा अंड लावतो तेव्हा त्याचा वास येतो. पण मामाअर्थच्या एक फ्लेक्स शॅम्पू आणि कंडिशनर मध्ये एक सुगंध आहे, एक चांगला फ्रेग्रन्स आहे. आणि त्यावरून मामाअर्थचे एक फ्लेक्स शॅम्पू आणि कंडिशनर पॅरेबिन आणि सल्फेट फ्री आहे. आणि त्याचमुळे हे प्रोडक्ट वापरण्याआधी तुम्हाला विचार करायची काहीच गरज नाहीये. आता वापरायचं कसं मी तुम्हाला सांगते. कॉइन साइज्ड अमाऊंट ऑफ शॅम्पू आपल्याला हातात घ्यायचंय. त्यानंतर आपला मसाज करायचंय स्कॅल्पला आणि हेअर्सला. नंतर ते धुवून टाकायचंय. आणि लावताना ना आपल्याला एक फोम क्रिएट होईल, एकदम फेस क्रिएट होतो ह्याचा. आणि मग नंतर आपल्याला केस धुवायचे आहेत. आणि केस धुतल्यानंतर आपल्याला मामाअर्थचा हा एक फ्लेक्स कंडिशनर यूज करायचा आहे, तसाच जसा आपण शॅम्पू यूज केलाय. आणि हे वापरल्यानंतर तुम्हाला तुमचे केस ना एकदम हेल्दी आणि कंडिशन वाटतील. आणि आता मी तुम्हाला इथे डिस्काउंट कोड देते SK2022, जे तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईट आणि ऍप्लिकेशन मध्ये यूज करू शकता 20% डिस्काउंटसाठी. मला मामाअर्थचे प्रोडक्ट आवडतातच, पण त्यांची कंपनी सुद्धा आवडते. का, कारण की आपण जेव्हा पण प्रोडक्ट ऑर्डर करतो तेव्हा ते एका वेबसाईटला लिंक करतं. आणि त्यांचं इनिशिएटिव्ह आहे की 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार आहेत. मामाअर्थचं ऑफिशियल ऍप्लिकेशन सुद्धा आहे iOS आणि अँड्रॉइड फोनसाठी. त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जर तुम्हाला
तुम्हाला हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि नायकामधून ऑर्डर करू शकता. याची सर्व माहिती आणि लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर लिंकवर क्लिक करा आणि प्रोडक्ट ऑर्डर करा. आता तुम्ही इकडे बघू शकता आणि आता तुम्हाला इकडे सर्व पसारा दिसत असेल, पण थोड्या वेळानंतर इकडे पूर्ण रूम तुम्हाला खाली दिसणार आहे, कारण सर्व सामान आम्ही आता लावून ठेवणार आहे. बरोबर. तर इथे बघा हा रूम आपला थोडासा साफ झालेला आहे. आता पहिला स्टेप मी काय करणार आहे, तर आपला जो वरचं किचन आहे त्या रूममध्ये जेवढं सामान आहे ना ते आपण प्रॉपरली ह्या रूममध्ये असेंबल करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सामान आपलं किती आहे. आणि हे बघा, जेव्हा आम्ही कबोर्ड खाली नेला होता ना, कबोर्डचे हे सर्व ड्रॉवर सुद्धा आम्ही काढले होते, कारण ते लोड जरा कमी झाला पाहिजे होता ना. सर्वात आधी तर आपल्याला हे बाहेर न्यायला लागते. आता हे बघा, वरतून सगळे सामान आणलंय, तर हे मी कपाटात पुन्हा ठेवतीये. सगळं पॅक करून ठेवलंय बघा, कसं पिशव्यात सगळं पॅक केलंय. म्हणजे कसं टेम्पोत ठेवताना आहे ना, पहिला कपाट ठेवणार, त्याच्यानंतर जेवढं कपाटात सामान ठेवलंय ना तेवढं ते परत टेम्पोमध्ये त्या कपाटात ठेवणार. म्हणजे टेम्पोमध्ये अडचण नाही होणार. अडचण नको. चला घर आताच कपाट नाही उचलणार. असा कपाट उचलेला जाऊ ना, हा. उचलला तर जाणारच नाही. नाही जाणार. सगळ्यांची कंबर आणि पाठ एक होईल. आता इकडे बघा काय चालू आहे. इकडे आपण गरम पाणी, थोडं थंड पाणी ना ओततोय आम्ही. जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं गरम. आणि कशासाठी हे, ते हातापायला मुंग्या येतात ना, ते पाय शेकवायला. पाय शेकायला. पण त्याच्यात आपण मीठ टाकणार आहे ना, संदैव मीठ टाकायचं. आणि कापूर. हा थोडा, बस बस बस. आता त्याच्यामध्ये 1 चमचा संदैव मीठ टाकला. आणि हा टाकला कापूर. कापूर. आता कापूर मी काय करते माहितीये का, त्याला असं कुस्करून टाकते. तेव्हा असा कुस्करून टाकायचा. आणि बघ अशी जेवढं गरम असेल ना तेवढा सहन करत, एक पाय टाकत राहायचा. ते बघ नाही तर फ्राय होऊन बाहेर यायचा. हा, गरम झाला ना चिकन मग लेग तो त्याच्यापेक्षा असा तांगडा फ्राय. असं असं जेवढं सहन होईल तेवढं ठेवायचं. जास्त मम्मी म्हणजे तुला- लगेच नाही, जास्त पण थंड करून नाही चालत, तो लगेच थंड होतो ना. म्हणजे एवढी त्या अंगातली थंडपणा त्या पाण्यात जातो. शेकायला पण पाहिजे ना पाय, म्हणून थोडा गरमच पाहिजे. गरमच पाहिजे, म्हणजे पटकन काढायचा, वर करायचा असा. मम्मी तुला सांगू, हा उपचार ना खूप जणांना सांगितलं असो, पण करत नाही माणसं, कंटाळा करतात. कंटाळा, मीच कंटाळा करते. तर इथे मी सांगितल्यावरती नाही, आता तुम्ही देताय म्हणून मी घेते, पण माणसाला पण, आजारी माणसाला समोरचा माणूस द्यायला पाहिजे ना. बरोबर आहे. मग आजारी माणूस थोडा घेणार आहे. चालेल, शिकवा तुझे. जेव्हा सण होईल ना तेव्हा दोन्ही पाय एकत्र ठेवायचे. तू काय करते इकडे आता? काय ना, आता मी प्यायचं पाणी भरते, हंडे वगैरे. तर इकडे कोणती रेसिपी बनवतेस? रेसिपी नाही, जेवण बनवते. भात जेवायला काय काय? कारल्याची भाजी. दाखव कारल्याची, ते दाखव इकडे. वगैरे परतून घेतली कारले आधी. मग कशी चिटकत नाही, आधी अशी परतून घ्यायची. मी विसरलेली ना म्हणून. नाही तर हे बघा, फोडणी इथे देते आणि परतवली इकडे. मी विसरलीच परतवायची. आणि काय काय बनवलं? हे वरण वरण. आणि आपल्या जेवणात मीठ कसं असतो? कमी. आम्ही सर्वच मीठ कमी खातो, कारण मम्मीला मीठ कमी पाहिजे ना. चवळीची भाजी, इथे बनवली आहे ग्रेव्ही चवळीची वाली भाजी. ग्रेव्ही वाली भाजी. वा वा वा. भात आणि चपाती बनवायची. सर्व पोत्या झालाय आता. तिकडे आपल्याला आता राहायचं आहे ना थोडे दिवस गणपतीपर्यंत, म्हणून नारळ पण आणून ठेवलेले आहे. तिथे लागतील ना नारळ, बाहेरून आणायची गरज नाही. लगेच गेल्या. आता तिथे काजल किचनमध्ये भांडी असते, भांडी घेऊन जायचं आहे ना तिकडे, म्हणून इथून साफ करून नेलेली बरी. आणि आता तिला भूक लागली आहे, ती बोलत होती मी चाय बिस्किट खाते. मी म्हटले चाय बिस्किट नको खाऊ, मी काहीतरी शॉर्टकटमध्ये रेसिपी बनवते. चल, हे सर्व बघा बॅट उघडून हे ठेवलेलं आहे. इथे दाखव पसारा.
हे बघा, हे सगळं खाली काढलेलं सामान, अजून हे वरचं सामान काढायचं आहे. याला पण पॅक करायची का? ह्याला पॅक करायची गरज, इथं कायच नाही आहे सामान, फक्त तिला गाडीत टाकून न्यायचं आहे. चला. झाली का जल? हा ही एवढी झाली. हा आता ही काढते. हा, ही आणि ही कप काढायचे आहेत ना. हा, कप काढायची. तिथे बघा रेसिपी कशी बघा, पावाचे 4 तुकडे केलेले आहेत. एका पावाचे 4 भाग करायचे. 4 भाग केलेले आहेत का? हा, तसेच आपल्याला पनीरचे पण तसे म्हणजे एका पावाचे 4, तसे आपण 2 पाव घेतले, 2 पावाचे 8 पीस झाले. तशीच आपल्याला पनीरचे पण 8 पीस घ्यायचे आहे. 8 आहेत ना हे? हा, आता हे पनीरचे पण 8 पीस मी घेतलेले आहे. आता सर्वात आधी आपल्याला बाउल मध्ये काय घ्यायचं आहे? आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट किती? आपण अर्धा चमचा घ्यायची. जसं आपण करू ना तसं घ्यायचं. आता मी 2 पावाचं करते ना, हो, म्हणून अर्धा चमचा 1 चमचा घ्यायची. जरा चांगला त्याच्यामध्ये लागतो. त्याच्यानंतर धीर आवाज देते ना. हो. दिलू ये इकडे, ये बघा दिलू आपली इकडे. अर्धा चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, पाव चमचा टाकायचा. ओके. तिसरं साहित्य चाट मसाला पाव चमचा टाकायचा. म्हणजे चटपटीत लागेल. हा, आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. आता मिक्स करायचं. आहे ना आपली सोपी आणि साधी रेसिपी, पटकन होणारी. ते बघ, झालं, मिक्स झालं. सुगंध आला ना? आताच खायला वाटलंय की काय? गॅस चालू आहे तिकडे? नाही, गॅस नाही का, गॅस बारीक. आता इथे मी याच्यामध्ये पनीरचे पीस टाकायचे. आता इकडे बघा, हे मी स्टेशनरी शॉप मधून आणले, 5 रुपयाचे 2 आणले. तर एवढे मोठे नको आहेत आपल्याला, तव्याच्या बाहेर जातात ना. हा, तर आपण असे अर्धे तव्यामध्ये भाजणार नाही बघ, असे तव्याच्या बाहेर जातात. मग आपण अर्धे करणार आहे. हा, तर याचे एकाचे 2 करणार. तोडले पण एका हाताने. हा, इकडे ना. हा, हे पण तोडायचे आहेत? हा, बरोबर मधोमध तोड. बघ बरोबर आहे मध्ये. हा. आता आपण काय करायचं माहितीये का, हे आपले पाव घ्यायचे. पावाला बघा मध्ये असं कापून घ्यायचे, चिरून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपलं पनीरचं 1 पीस भरायचं, वडापाव सारखं. हा असं, आणि हे बंद करायचं. त्याला लाकडामध्ये घुसवायचं. लाकडी नाही, मग टूथपिक. हे बघ असं. अरे वा. हा, मर्डर झाला त्याचा. परत असं पनीरचा पीस पावामध्ये वडापाव सारखा ना सर्व. हे वडापाव सारखाच. पनीर पाव झालं. मिनी पनीर पाव. नाही, ते आपण खातो ते चिकनचं खातात ते, तर काय करून खातात ते, आपलं भाजून खातात नाही, सगळं मिक्स करून. ते एकाला 3 करते का तसं? नाही, 4 करायची. दिलू कशाला आवाज देत होती तू? पप्पी दे. म्हटली पप्पी दे. आता बघा, इथे पॅन ठेवलाय. आता पॅन मध्ये मस्का टाकते. हा मोठाच टाकते जरा, आहे ना. पॅन मध्ये मस्का चांगला डान्स करतो ना काजल? कधी कधी मस्काच्या पहिला आपण ना तेल सुद्धा टाकू शकतो, म्हणजे कसं मस्का जळत नाही ना. हा, जळत नाही. आता मी गॅस बारीक केलेला आहे, आणि मस्का जळायचं सवालच येत नाही आहे. आपल्याला कसं ते भाजून काढायचे आहेत ना, बास होईल तेवढा आपल्याला. भास होईल ना. हा, आता त्याच्यामध्ये हे चिली फ्लेक्स टाकते. थोडीशी घ्यायची, पाव चमचा. आज शुभांगी गिरच्या हातची आपल्याला आज वेगळी रेसिपी मिळाली. वा वा वा. आता वाटतंय का तिला हॉटेलमध्ये गेल्यासारखं वाटतंय ना. येस. आता ही रेडी. दिलू का आवाज येते आज एवढी? ती बोलली असेल ना तिकडे बाहेर. हा, ती बोलली असेल आज आणि सर्व अडचण. हा, हे बघा ना सर्व कसं अडचण ती बोर झाली अडचणीला. होय. आता हे बघ, आपलं बटर मस्का आहे बघ, एकदम मस्त छान झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे सोडायचे. गॅस फास्ट आहे तिकडे? गॅस फास्ट आहे, जरा मीडियम करते, करपायला नाही पाहिजे. ठेवायचं ना आपल्याला. असे ठेवून द्यायचे. आता पहिला बटर असं खाली केला तरी चालेल. पहिला पनीरला लागला पाहिजे, पनीरला आहे ना. पनीर भाजले पाहिजे पहिले. पनीर भाजले पाहिजे. हे मस्का आहे ना, सगळीकडे गोल लागला पाहिजे. मग गॅस बारीक करायचा. असं आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे ना. फ्राय करून सगळीकडून घ्यायचं आहे.
उलटा सुलटा. तर इथे बघा मला थोडंसं लेट झाला कॅमेरा ऑन करायला, तोपर्यंत मम्मीने सर्व काढून घेतलेले आहेत. हा आता झाले रेडी. सर्व रेडी झाले. तर काजल तू पण रेडी आता. काय काजल पाणी उपसते सर्व. तर उपसते कुठे काम आहे, पाणी लागणारच ना. पाणी आहे तिची मज्जा झाली आहे. आता काय आहे शेजवान चटणी. शेजवान चटणी जरा जरा आपली. मी ऍक्च्युली काय झालं होतं, मी बाहेर बसलो होतो दिलू बरोबर. आता मी आलो परत ओरडायला लागली. थोडी थोडी शेजवान चटणी त्याच्यावर टाकायची. आणि या नवीन रेसिपीचं नाव काय मम्मी. नाव काहीतरी द्या. तुम्हीच द्या नाव आहे ना. हा तर इथे बघा आपला पाऊस एकदम जोरात आलेला आहे. मी रेडी आहे, काजल रेडी आहे आणि आमची दिलू बघा बाहेर बघत बसलेली आहे. दिलू, आमच्या दिलचं नाव दिल का ठेवलं कारण त्याच्या बॉडीवर नॅचरली दिलच होता पहिल्यापासून. आता बाहेर पाऊस आणि आतमध्ये गरम गरम रेसिपी. काजल रेडी. आणि इकडे बघा ताईचा कॉल आलेला आहे. मम्मी बोलते ताईबरोबर आपण रेसिपी घेऊन येऊया. त्याच्या अगोदर काजल मेजर करूया का. ठीक आहे आता मी मेजर बघतो किती. चपात्या केल्या. माझा जेवढाच वजन आहे 75. आता काजलचं वजन बघा 58 तेवढाच आहे ना. 0.25 काल 0.15 होता. तेवढाच असतं. आता आम्ही मेजर कशाला करतोय, जर मम्मीने रेसिपी बनवायला सुरुवात केली तर आमचं वजन वाढणार आहे. तर इकडे बघा किती टेम्पटिंग वाटतंय की नाही बघा. तुम्हाला वाटतंय की नाही टेम्पटिंग. ठीक आहे रेडी. टेस्ट करूया. पहिला खातो. तोंडाला पाणी सुटलंय पहिल्या जरा. सुटलाय की नाही सांग. हा ना. तर पहिला टेस्ट करतो. तोंडात नाही जाणार बा, मी अर्धा अर्धा काढून खाते. हा तर एक्सप्रेशन बघा पहिले. हे बघा काय ती सुरुवात पण झाली. एक गेला पण तोंडात. बघे माझ्या जातो का. जाम खाली. खूप खूप भारी. अजून बनवायला पाहिजे होतं ना. पण 1-2 पीसनी पण एकदम मन मन भरेल तुमचा. खूप भारी. लय मस्त. लय म्हणजे लय मस्त. 5 out of 5 10 out of 10 म्हणजे रेसिपीत एकदम बोलतात ना आउटस्टँडिंग झाली एकदम. सगळ्यांना आवडेल रेसिपी. आता इकडे बघा मम्मीने काय डाऊट सांगितलं होतं की तुम्ही ब्रेडचा करू शकता. पण माझा ओपिनियन आहे की पावच पाहिजे. पाऊस पाहिजे. एकदम त्याची चव बघा ना, एकदम तिखट, नमकीन, सॉल्टेड आणि मसालेदार. एकदम चटपटीत खायला वाटलं ना. एकदम भारी. तुम्ही बनवाच ही हायली रेसिपी. रिकमेंडेड. हायली रिकमेंडेड. ही रेसिपी तुम्ही बनवाच. आम्ही परत बनवू द्या. एकदम छान. एकदम छान. एकदम छान. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांनाच आवडेल. सर्वांना आवडेल. ज्यांचं लग्न नाही झालेलं, ज्यांचं लग्न झालेलं सर्वांनाच आवडेल. हे लोक बोलले कमी खाणार म्हणून मी कमी बनवली. मी 2च पाव आणायला सांगितले. आणि पावच पाहिजे. नरम पावा. नरम आणि पाव. पनीर मम्मीने 5 मिनिटं शेकवलं त्या तव्यावरती. असं नाही की पनीर शेकलं, पनीर पण चांगलं एकदम फ्राय झालेलं आहे. मस्त एकदम मस्त म्हणजे मस्त. पाव पण जो असा पनीरचा जरा भाग असतो तो पहिला शेकवायचा आहे ना. ही रेसिपी उलट सुलट करून शेकवली. ही रेसिपी सर्वांनी ट्राय करा. आणि असं पण नाही की पाव सुका लागतो किंवा काय लागतो, एकदम विरघळून जातो. ते एकदम मस्त वाटतं. पाव घेताना पण ना दुकानातून जरा असे जाडेसे फ्लफी जाड पाव असेल असे, तर हा, चांगले बरं होते. हायली रिकमेंडेड. एकदम रेसिपी छान. पण पाव वाटलाच नाही ना. वाटला छान. काय म्हणजे पाव असा नाही वाटला ना. पनीर बरोबर तो पाव विरघळून गेला तोंडात. तुम्ही पण रेसिपी कशी बनवा. तुम्ही पण रेसिपी बनवा. थांबा ना. तुम्ही पण रेसिपी बनवा. मला रेसिपी एवढी आवडली आहे ना, आम्ही त्याचं डिस्क्रिप्शन देत बसलोय. तुम्ही पण रेसिपी बघा. सर्व दाखवलेल्या रेसिपी बनवा आणि मग कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. तर 1 नंबर होती. बाय बाय. बाय बाय.